स्वाद रेसिपीज मध्ये आज आपण चिकन दम बिर्याणी अगदी घरगुती पद्धतीने झटपट आणि त्याचबरोबर घरामध्ये जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्ये कशी बनवायची हे पाहणार आहोत। तर ही बिर्याणी जरी आपण घरगुती पद्धतीने बनवणार असलो तरीही याची चव मात्र अगदी हॉटेल सारखीच असणार आहे। जर चिकन हे आदल्या दिवशीच रात्रभर जर मॅरिनेट करून ठेवलं तर ही बिर्याणी तुम्ही अगदी 1 ते 1.5 तासामध्येच बनवू शकता। तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया। तर इथे सर्वप्रथम आपण चिकन, कांदा आणि तांदूळ याचं प्रमाण पाहणार आहोत। तर त्यासाठी इथे मी 700 ग्रॅम चिकन घेतला आहे। 700 ग्रॅम चिकनसाठी आपण 500 ग्रॅम कांदा घेतलाय आणि त्याचबरोबर इथे आपण 700 ग्रॅम बासमती तांदूळ घेतले आहेत। तर चिकन आणि तांदूळ हे आपण समप्रमाणात घेतलेत। तर तुम्ही इथे तांदूळ हे कमीही घेऊ शकता। जर 700 ग्रॅम चिकन असेल तर त्याला 600 किंवा 650 ग्रॅम तांदूळ घेतले तरीही चालेल, परंतु चिकनपेक्षा तांदूळ हे जास्त नाही घ्यायचे, कारण की चिकन हे शिजल्यानंतर तेवढंच राहतं, परंतु जे तांदूळ आहेत ते शिजल्यानंतर दुप्पट किंवा तिप्पट होतात। तर त्यामुळे आपण हे समप्रमाणात घेतले आहेत आणि इथे आपण बासमती तांदूळ वापरणार आहोत। तर आता सर्वप्रथम आपण कांदा हा तळून घेणार आहोत। तर अशा प्रकारे पातळ असा उभा कांदा चिरून घ्यायचा आणि हा आपण तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत। तर इथे आपण कढईमध्ये तेल हे गरम करून घेतलेलं आहे। तर तळण्यासाठी आपण थोड्याशा जास्त तेलाचा वापर केलाय। कांदा तळल्यानंतर खाली तेल हे शिल्लक राहतं आणि ते तेल आपण बिर्याणी बनवण्यासाठी वापरू शकतो। आता यामध्ये आपण कांदा टाकूयात। तर तेल हे खूप जास्त गरम नाही करायचं, मध्यम गॅसवर आपण हे तेल गरम करून घेणार आहोत। आणि आता गॅस मोठा करून आपण कांदे हे तळून घेणार आहोत। तर इथे कांदा हा छान लाईट ब्राऊन झालाय। आता याच टायमिंगला आपण कांदा हा काढून घेणार आहोत। खूप वेळ ठेवायचा नाही, लाईट ब्राऊन झाला की काढायचा, नाही तर कांदा हा काळपट होतो। आता हा आपण काढून घेऊया। इथे आपण चाळणीमध्ये कांदा हा काढून घेतलाय आणि तो थोडासा प्रेस करून त्यामधलं तेल हे काढून टाकायचं। इथे आपण प्लेटमध्ये एक टिश्यू पेपर ठेवला आहे आणि त्यावर आता आपण तळलेला कांदा टाकूया आणि हा थोडासा सुट्टा करून घ्यायचा, म्हणजे थंड होतो आणि तेलही टिश्यू पेपर मध्ये निथळून जाईल। इथे आता आपण चिकन हे मॅरिनेट करून घेऊया। तर त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये मी चिकन घेतलंय, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया। तर सर्व मीठ आपण हे चिकन मॅरिनेट करतानाच टाकणार आहोत। त्याचबरोबर 2 मिरच्या, हिरव्या मिरच्या ह्या मी उभ्या चिरून घेतल्या आहेत। अर्धा चमचा हळद, 2 चमचे बिर्याणी मसाला, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 1.5 चमचा लाल तिखट, 2 चमचे धने पावडर आणि त्याचबरोबर 1 चमचा जिरे पावडर। आणि यामध्येच आपण कांदा तळून घेतलेलं तेल आहे ते टाकणार आहोत। इथे मी मोठे 2 चमचे तेल टाकते आणि आता यामध्ये आपण टाकूयात कोथिंबीर आणि त्याचबरोबर पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे। त्याचबरोबर यामध्ये आपण टाकूयात 4 चमचे आलं लसूणची पेस्ट। तर इथे आपण आलं लसूणची पेस्ट ही थोडीशी जास्त वापरणार आहोत, त्यामुळे बिर्याणीला मस्त टेस्ट येते। आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। तर इथे आपण सर्व मसाला हा चिकन मध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे। आता हे तुम्ही रात्रभर मॅरिनेशनसाठी ठेवू शकता। झाकण ठेवून हे तुम्ही फ्रीजमध्ये जर मॅरिनेट करायला ठेवलं पूर्ण मसाल्यांची छान चव ही खोलपर्यंत चिकन मध्ये उतरते। पण जर तुम्हाला गडबड असेल आणि 2 ते 3 तासच तुम्ही मॅरिनेट करणार असाल तर यानंतर यामध्ये आपण अजून काही साहित्य ऍड करणार आहोत, तर ते पाहूयात। आता यामध्ये आपण दही टाकणार आहोत। तर इथे मी 200 ग्रॅम दही घेतला आहे, म्हणजेच 1 कप दही आहे। आणि त्याचबरोबर इथे आपण जे तळून घेतलेला कांदा आहे तो कांदा टाकणार आहोत। तर तळून घेतलेल्या कांद्यापैकी आपण 80% कांदा हा चिकन मध्ये मिक्स करणार आहोत आणि 20% कांदा हा आपण लेयर साठी ठेवणार आहोत।
तळलेल्या कांद्यापैकी इतका कांदा हा आपण लेअरसाठी ठेवलेला आहे. आता आपण चिकन हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर इथे आपण दही आणि कांदा व्यवस्थित चिकन मध्ये मिक्स करून घेतला आहे आणि आता याला आपण स्मोक देणार आहोत. तर अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी स्मोक द्यायचा आहे. त्यामुळे चिकन मध्ये छान स्मोकी फ्लेवर येतो. तर त्यासाठी आपण यामध्ये 1 वाटी ठेवूया आणि यावर आपण थोडंसं तूप टाकूया आणि झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिट स्मोक देऊया त्याला. तर 3 मिनिटांनंतर आता आपण झाकण काढूया आणि हे आता आपण 2 ते 3 तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर चिकन मॅरिनेटला ठेवून 3 तास झाले आहेत आणि इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये तांदूळ हे 1 तासापूर्वी भिजत ठेवले होते. तर तांदूळ छान भिजले गेले आहेत. आता हे आपण शिजण्यासाठी टाकणार आहोत. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये इथे मी पाणी हे गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर इथे मीठ आपण जास्त वापरायचं आणि त्याचबरोबर काही खडे मसाले टाकणार आहोत. तर त्यामध्ये आहे 4 ते 5 मिरी, 4 ते 5 लवंग, त्याचबरोबर 1 चक्रफूल, 3 हिरव्या वेलची, 2 तेजपत्ता, 2 दालचिनीचे बारीक तुकडे आणि त्याचबरोबर 1 चमचा जिरे टाकणार आहोत आणि यामध्ये आपण 1 लिंबाचा रस टाकणार आहोत. लिंबाच्या रसामुळे भात हा मस्त छान पांढरा शुभ्र होतो आणि त्याचबरोबर मोकळा होतो. त्याचबरोबर यामध्ये आपण कोथिंबीर आणि पुदिना हा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकणार आहोत. पाण्याला उकळी आली इथे आपण 1 हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे ती टाकणार आहोत. आता यामध्ये आपण भिजलेले तांदूळ टाकूया. पाण्यामध्ये तांदूळ टाकल्यानंतर तांदूळ लगेच हलवायचे नाहीतर भिजल्यामुळे तांदूळ हे तुटू शकतात. इथे आपण 1 ते 2 मिनिटांनंतर तांदूळ हलवणार आहोत. तर इथे आपण तांदूळ हे 80% शिजून घेतले आहेत. तांदूळ 1 तास भिजत ठेवल्यामुळे 7 ते 8 मिनिटांमध्येच 80% शिजले आहेत. आता हे आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण तांदूळ हे एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतले. ते थोडेसे आपण पसरून घेऊया. तर आपला भात तयार आहे. आता आपण चिकन हे शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी आपण जे कांदा तळलेलं तेल आहे ते टाकलं आहे. ते मोठे 2 चमचे तेल टाकले आणि त्यामध्येच आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकणार आहोत. चिकन हे आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता चिकन हे आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. त्यावर आपण झाकण ठेवूया. तर झाकण काढून आपण चेक करूयात की चिकन किती शिजले ते. चिकन व्यवस्थित शिजलं गेलं आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये चिकन शिजलं. तर चिकन व्यवस्थित शिजल्यानंतर आता आपण बिर्याणीला दम देण्यासाठी लेयर्स लावून घेणार आहोत. तर इथे आपण चिकन शिजताना अजिबात पाणी टाकलं नाही. मॅरिनेट करता वेळेस आपण दही आणि मीठ टाकलं आहे. तर त्यामुळेच चिकनला पाणी सुटलं आणि त्यामध्ये चिकन व्यवस्थित शिजलं गेलं आहे. वरून पाणी टाकायची गरज नाही पडत. आता आपण लेयर्स लावून घेऊयात. तर चिकनला लेयर्स द्यायच्या वेळेस तुम्ही कोणत्याही प्रकारचं जाड तळाचं भांडं वापरायचं. तर पातळ वापरलं तर खाली चिकन हे डागू शकतं. तर इथे आपण ह्याच कढईमध्ये चिकनला लेयर्स देणार आहोत. तर खाली आपण चिकन टाकलेलं आहे. त्यावर आता आपण जे तळून घेतलेला कांदा आहे तो टाकूया सर्वप्रथम. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि थोडेसे पुदिन्याचे पानं. त्याचबरोबर यावर आपण थोडासा जो बिर्याणी मसाला आहे तो टाकूया आणि त्यावर आता आपण भात टाकणार आहोत. भात हा व्यवस्थित आपण सगळीकडून पसरून घेणार आहोत. यावर आपण टाकूयात कोथिंबीर, थोडेसे पुदिन्याची पानं आणि तळून घेतलेला कांदा.
यावर टाकूयात थोडासा बिर्याणी मसाला. आणि कलरसाठी इथे मी दुधामध्ये हळद मिक्स करून घेतली आहे. तर तुम्ही याऐवजी फूड कलरही वापरू शकता किंवा दुधामध्ये केसर मिक्स करूनही टाकू शकता. इथे मी दुधामध्ये हळद मिक्स करून घेतली, ती आता आपण यावर टाकूया. आता यावर आपण तूप टाकूयात, झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवल्यानंतर यावर आपण काहीतरी जड ठेवणार आहोत. तुम्ही इथे एखादा तांब्याभर पाणी ठेवलं तरी चालत. तर गॅस चालू करून यावर आपण एक तवा ठेवणार आहोत आणि त्यावर आपल्याला कढई ठेवायची. आणि इथे आता आपण 5 मिनिटं गॅस हा मोठा ठेवणार आहोत, म्हणजे तवा तापेल. आणि 5 मिनिटानंतर गॅस एकदम कमी करायचा आणि त्यानंतर 15 ते 20 मिनिट आपण मंद गॅसवर वाफ देणार आहोत. इथे आपण तवा यासाठी वापरलाय कारण की खाली कढई दाबू नये. तवा ठेवल्यामुळं कढई खाली लागणार नाही आणि जे आपले नाही का चिकन आहे ते खालून करपणार नाही. त्यासाठी आपण इथे तव्याचा वापर केलाय. जर तुम्ही कुकर वापरणार असाल तर तव्याचा वापर करायची गरज नाही पडणार. तर 15 मिनिट मंद गॅसवर आपण बिर्याणी शिजवून घेतली आणि त्यानंतर गॅस बंद केला. गॅस बंद केल्यानंतरही आपल्याला 10 मिनिट झाकण काढायचं नाही. आता 10 मिनिट पण झालेत. आता आपण झाकण काढूया. अशा पद्धतीने अगदी सोपी आणि झटपट होणारी चिकन दम बिर्याणी तुम्ही घरी ट्राय करून बघा आणि कशी वाटली ही मला कमेंट्स मध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आतापर्यंत जर आपल्या स्वाद रेसिपीज या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.